आजच्या रेसिपीचं नाव आहे गुळवणी. गुळवणी ही पुरणपोळीसोबत खाल्ली जाते. त्यासाठी लागणारे साहित्य आहे गूळ, वेलची पावडर आणि पाणी. पाणी ही उकळलं की हा गूळ त्याच्यामध्ये टाकायचा. आता पाणी उकळायला लागले, त्यामध्ये गूळ टाकायचा. चांगला गूळ विरघळू द्यायचा. आता हे पूर्ण गूळ वितळलेला आहे. आता याच्यामध्ये चव वाढवण्यासाठी ही 2 चमचे वेलची पावडर टाकायची. त्याच्यामुळं काय होतं, आणि ही पुरणपोळी पोळीसोबत खाल्ल्या गेल्यामुळे वेलचीमुळं कसं होतं, पचनाला हलकं जातं. त्यामुळं आणि ही कशी सांगली जिल्ह्यामध्ये गुळवणी ही पोळीसोबत खाल्लीच जाते. कटाच्या आमटीसोबत गुळवणी खूप महत्त्वाची मानली जाते. आता हे तयार झालं आहे गुळवणी. यामध्ये फक्त आता जेवताना आपण वाढताना ह्यात थोडं दूध टाकायचं. हे थंड होऊन द्यायचं, मगच दूध टाकायचं. नाहीतर काय होतं, मग दूध फाटतं, कारण गूळ आहे ना, आणि ते उकळतं ह्याच्यात दूध टाकलं तर ते फाटू शकतं. आधी हे थंड करून घेऊ आणि आपण नंतर भेटू. आता हे असं गुळवणी वतून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये थोडंसं आपण चमचाभरच पोहे खायचा चमचा एक. मित्रांनो, किती कलर जस्ट चेंज झाला बघा दूध टाकल्या आणि जास्त दूध नाही टाकायचं आहे. आपल्याला 2 ते 3 चमचे फक्त यामध्ये दूध टाकायचं आहे. ओके, बघा साजूक तूप टाकलेलं आहे. गावचं आहे हे तूप. खूप सुंदर दिसत आहे. खाण्यासाठी रेडी झाली आहे. अशा प्रकारची रेसिपी नक्की करून पहा, कारण ही आपली पारंपरिक डिश आहे. अशा प्रकारच्या रेसिपी केल्याने आपली परंपरा पुढे चालू राहील आणि आत्ताच्या नवीन पिढीला असे पदार्थ खाण्यास मिळतील.